Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in जगभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. दोडामार्ग तालुक्यातील पडवे माजगाव ते कुंब्रल पर्यंत रस्त्याची वाताहत झाली असून खड्ड्यात गेलेल्या रस्त्यांची 10 एप्रिल पूर्वी जिल्हा परिषद बांधकाम विभागाने दुरुस्ती करावी अन्यथा उपोषण छेडण्याचा इशारा दिला होता. मात्र तरीही रस्त्यांची दुरुस्ती झाली नसल्याने संतापलेल्या ग्रामस्थांनी उपोषण छेडलं. 15 मे पर्यंत हे काम पूर्ण करण्याच्या बांधकाम विभागाने दिलेल्या आश्वासनानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.